नमस्कार मंडळी, या भागात आपण डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: डोसाचं बॅटर, मीठ आणि पाणी. आता आपण डोसाची कन्सिस्टन्सी बघूया. डोशाच्या पिठात मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता पिठाची. इकडे एकीकडे तवा गरम करायला ठेवायचा. तवा गरम झालेला आहे. त्याच्यावर पाणी शिंपडून आपण डोश्याचं पीठ घातलं. बरोबर मध्ये घालून मधूनच पातळ पातळ पसरत न्यायचं पीठ. डोस्यावर तेल टाकून घेणार आहोत कडेकडेने आणि थोडं मध्ये. तेल पसरवून घ्यायचं सराट्याने. डोस्याचा खालचा रंग दिसायला लागला आता आपल्याला. असा छान डोसा आपला तयार आहे. आता आपण मसाला डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. पहिले दाखवल्याप्रमाणे डोसाचे बॅटर पसरवून घ्यायचं तव्यावर. डोस्यावर तेल टाकून घेऊया. सराट्याने तेल पसरवून घ्यायचं. तसंच भाजी पण पसरवून घ्यायची. आपला मसाला डोसा तयार आहे. आता आपण त्रिकोणी डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. सेम प्रोसिजर आहे. मधून पीठ पसरत न्यायचं साईडला.
याही डोश्यावर बाजूने तेल घालून घेतलं आहे आपण आणि थोडं मध्ये ते तेल सराटाने पसरवायचं. डोसा होत आल्यावर त्याला मधून एका साईडनी कट द्यायचा. आपला डोसा झालेला आहे. आता त्याला फोल्ड करायची डोसा त्रिकोणी बनवण्यासाठी. आपला त्रिकोणी डोसा बनवून रेडी आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.